तर नमस्कार मित्रांनो, परवा आपल्याला प्रशासनानं आपल्या जुन्या जागेला तात्यांचा वडापाव लावण्यास वारीपर्यंत प्रतिबंध केल्यामुळं आज आपण नवीन ठिकाणी इकडं तात्यांचा वडापाव टकली हॉस्पिटलच्या खाली किल्ल्या बाजूला जे मोकळे मैदान आहे त्या मैदानामध्ये या ठिकाणी आपण आपल्या तात्यांचा वडापाव सुरू केलेला आहे. आणि आपलं जुनं तात्यांचा वडापावचं ठिकाण त्या ठिकाणी आहे, त्याच्या डाव्या बाजूला समोरच इथं आपण सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण 2-3 दिवस या ठिकाणी बघणार आहे ग्राहकांचा प्रतिसाद कसा लाभतोय. जर व्यवस्थित चांगल्या प्रकारे ग्राहक या ठिकाणी आपल्याला झाले तर आपण वारीपर्यंत या ठिकाणी वडापाव सुरू ठेवणार आहोत. आणि जर ग्राहकांचा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी नवीन ठिकाणी कमी मिळाला तर 28 तारखेपर्यंत आपला तात्यांचा वडापाव बंद राहील आणि 28 तारखेनंतर वारी झाल्यानंतर परत वडापाव सुरू होईल.